विद्यार्थी मित्रांनो, आयोनिक इक्विलिब्रिया या टॉपिकमध्ये मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपली महत्त्वाची 4 आर्टिकल्स राहिलेले आहेत. अँड दॅट वन इज नथिंग बट नंबर फर्स्ट वन इज हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट्स, सेकंड वन इज द बफर सोल्युशन, थर्ड वन इज द सोल्युबिलिटी प्रॉडक्ट अँड फोर्थ वन इट इज नथिंग बट द कॉमन एंड इफेक्ट. ओके, आता ह्या 4 आर्टिकलशी रिलेटेड आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट्स घ्यायचं आहे. हायड्रोलिसिस या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आहे, लक्षात घ्या. In organic chemistry, you know very well, the hydrolysis reactions are nothing but that reactions when the given substance can be treated with water molecule. तुम्ही पाण्याबरोबर जर त्याची रिएक्शन केली तर त्याला तुम्ही हायड्रोलिसिस म्हणता. पण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये लक्षात घ्या, तुम्ही त्याच्यामध्ये जर वॉटरची ॲडिशन केली तर त्याला तुम्ही हायड्रेशन म्हणता आणि रिमूव्हल ऑफ वॉटर केलं तर त्याला तुम्ही डिहायड्रेशन म्हणता. बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट, हायड्रोलिसिसची डेफिनेशन मी तुम्हाला आता सांगणारच नाहीये, लक्षात घ्या, ते आपण नंतर घेऊया. पण ह्या हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट्समध्ये आपल्याला का नाही 4 टाइप्स दिलेले आहेत. ओके, देयर इज द नंबर फर्स्ट वन सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, सेकंड वन सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, third one salt of weak acid strong base, and fourth one is the salt of weak acid weak base. Actually, in Arrhenius theory, you can be defined that the acid is a substance which can be give the H plus ions in aqueous medium. बरोबर, म्हणजे जो H प्लस देतो त्याला तुम्ही ऍसिड म्हणता. अँड बेस इज अ सबस्टन्स विच कॅन बी गिव्ह द OH मायनस आयन्स इन ॲक्वियस मीडियम. हे दॅट इज कॉल्ड एज द बेस. हे आरएनएस थेरीमध्ये आपल्याला झालेल्या बाळांनो. आणि ऍसिडमध्ये आपण परत 2 टाइप्स घेतले होते. नंबर फर्स्ट वन इज द स्ट्रॉंग ऍसिड अँड सेकंड वन इज नथिंग बट द वीक ऍसिड. आठवतंय का बघा, अगदी सुरुवातीला आपण बोललो तो स्ट्रॉंग ऍसिड कोणाला म्हणायचं, तर इट इज द ऍसिड विच गिव्ह द मोर नंबर ऑफ H प्लस आयन्स. बरोबर. वीक ऍसिड कोणाला म्हणायचं, इट इज द ऍसिड विच कॅन बी गिव्ह द लेस नंबर ऑफ H प्लस आयन्स. तसं बेसमध्ये पण आपण 2 टाइप्स घेतले होते, स्ट्रॉंग बेस अँड सेकंड वन इज नथिंग बट द वीक बेस. स्ट्रॉंग बेस आपल्याला माहिती आहे विच गिव्ह द मोर नंबर ऑफ OH मायनस आयन्स, आणि वीक बेस कोणाला म्हणायचं, विच गिव्ह द लेस नंबर ऑफ OH मायनस आयन्स. लक्षात येत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण सॉल्ट तयार करणार आहे, लक्षात घ्या. आता सॉल्ट ऍसिड आणि बेसची रिएक्शन केल्यानंतर सॉल्ट तयार होतोय आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ सपोज फॉर एक्झाम्पल यू कॅन कन्सिडर द ऍसिड कॅन बी रिॲक्ट्स विथ अ बेस. ॲट द टाइम व्हॉट हॅपन्स हिअर, देयर इज द फॉर्मेशन ऑफ सॉल्ट अँड वॉटर. ओके, up to the 11th standard you can be studied this one. When the acid can be treated with a base, at that time there is the formation of salt and water. That reaction is called as neutralization reaction. Okay, न्यूट्रलायझेशन रिएक्शन म्हणजे आपल्याला झालं ऍसिड प्लस बेस गिव्ह सॉल्ट प्लस वॉटर. बरोबर बाळांनो. आता या ऍसिड मध्ये जरा थोडंसं लक्षात घ्या, जर आपण स्ट्रॉंग ऍसिड घेतलं, बरोबर, आणि बेस पण आपण जर का स्ट्रॉंग घेतलं, बरोबर, म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस या दोघांचं कॉम्बिनेशन केलं तर इथं जो सॉल्ट तयार होईल त्याला म्हणायचं सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. म्हणजे पहिला टाइप झाला. म्हणजे when you can consider when the salt can be formed from that is a strong acid and strong base, it is called the strong salt of strong acid strong base. आता एक एक्झाम्पल घ्या, तुम्हाला ऍसिड मध्ये स्ट्रॉंग ऍसिडची एक्झाम्पल दिली होती त्यावेळेस. नंबर फर्स्ट वन इज द HCl, सेकंड वन इज नथिंग बट द नायट्रिक ऍसिड अँड फोर्थ वन इज नथिंग बट द सल्फ्युरिक ऍसिड. आठवत असेल तर बघा बाळांनो, दिस 3 मिनरल ऍसिड्स आपण म्हटलं होतं, लक्षात ठेवा. पण याच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट ऍसिड कोण आहे, तर दॅट वन इज नथिंग बट द परक्लोरिक ऍसिड HClO4. हे सांगितलं होतं आपण. आता याचा रेफरन्स घेऊ. ही 3 काय आहेत, स्ट्रॉंग ऍसिड आहेत. आणि जनरली बाकीची काय आहेत, तर वीक ऍसिड आहेत. हे पण स्ट्रॉंग ऍसिड का, तर यांचं डिसोसिएशन जास्त होणार. आणि डिसोसिएशन जास्त होणार म्हणजे साहजिकच यांचा जो Ka आहे तो जास्त असणार आहे, डिसोसिएशन कॉन्स्टंट. वीक ऍसिड आहे, त्यांचं डिसोसिएशन कमी होणार म्हणजे Ka काय असणार आहे, कमी असणार आहे. बरोबर आहे. तसंच आपण जर स्ट्रॉंग बेस घेतलं तर बाळांनो, आठवत असेल तर बघा 2 स्ट्रॉंग बेसची एक्झाम्पल घेतली होती आपण, NaOH अँड सेकंड वन इज नथिंग बट द KOH. याला तुम्ही सोडियम हायड्रॉक्साईड म्हणता. या इट इज ऑल्सो कॉल्ड एज द कॉस्टिक सोडा. लक्षात घ्या, सोडियम हायड्रॉक्साईड, कॉस्टिक मीन्स बेस, लक्षात आलं, OH कॉस्टिक सोडा, सोडियम हायड्रॉक्साईड, अँड KOH इट इज द पोटॅशियम हायड्रॉक्साईड. इट इज कॉल्ड एज द कॉस्टिक पोटॅश. नावं ती पण लक्षात घ्या. ही 2 आहेत ना, ही स्ट्रॉंग बेस आहेत.
पण याच्यामध्ये पण आपण म्हटलं होतं सीझियम हायड्रॉक्साईड इज द स्ट्रॉंगेस्ट बेस अमंग द बेसिक फॅमिली CSOH. आणि राहिलेले जे बेसेस आहेत ते वीक बेसेस आहेत. मग आपण वीक ऍसिडसाठी पण एक्झाम्पल घेतलं होतं, तेही लिहितो इथं. ऍसेटिक ऍसिड, बरोबर आहे, समजून चला. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन सायनाइड इज देअर. फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द कार्बोनिक ऍसिड इज देअर H2CO3, बरोबर. वीक बेस साठी सगळ्यात चांगली एक्झाम्पल आपण कोणतं घेतलं होतं, तर दॅट वन इज नथिंग बट द अमोनियम हायड्रॉक्साइड, या यू कॅन से मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड, कॅल्शियम हायड्रॉक्साइड, अल्युमिनियम हायड्रॉक्साइड, लाईक दॅट वन. दॅट आर नथिंग बट द वीक बेसेस. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, स्ट्रॉंग ऍसिड घ्यायचं. आता लक्षात घ्या, जर स्ट्रॉंग ऍसिड आपण HCl घेतलं, बरोबर, आणि HCl ची रिएक्शन जर आपण स्ट्रॉंग बेस बरोबर केली म्हणजे HCl प्लस NaOH केलं, तर बाळांनो आपल्याला काय मिळणार मला सांगा. when the HCl and NaOH can be reacts with each other, there is the H plus from acid, OH minus from base, which can be combines with each other to produce the water molecule, बरोबर. आणि इकडं मग याचा Na प्लस आणि याचा Cl मायनस, आपल्याला इथं मिळणार NaCl, हा सॉल्ट मिळाला. म्हणजे NaCl हा जो सॉल्ट आहे हा कोणाचा झाला मला सांगा, तर इट इज अ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. लक्षात येतंय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर फॉर एक्झाम्पल द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, द नंबर फर्स्ट वन इज द सोडियम क्लोराइड. इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड HCl अँड स्ट्रॉंग बेस NaOH. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस सॉल्ट तयार होतो का नाही, आता मी काय म्हणतो लक्षात घ्या, सॉल्ट तयार होतो. कसा सॉल्ट तयार झाला, तर या सॉल्ट मध्ये जो कटायन आहे तो कटायन कुणामधून आला रे, तर बेस पासून आला. आणि याच्यामध्ये अनायन आहे तो कोणापासून आला रे मला सांगा, ऍसिड पासून आला. झाला एमसीक्यू तयार. मी इथं खरं सांगतो खूप सोपा एमसीक्यू आहे. ऍक्च्युली एवढा एमसीक्यू सोपा येणार नाही, पण आपल्याला एमसीक्यू तयार करायला शिकलं पाहिजे. मी समजून चला असं म्हटलं, सॉल्ट इज फॉर्म फ्रॉम, आणि पहिला चॉईस दिला कटायन ऑफ ऍसिड अँड अनायन ऑफ बेस. बघा मी काय म्हणतोय, दुसरा सॉल्ट दिला कटायन ऑफ बेस अनायन ऑफ ऍसिड. तिसरा तुम्हाला दिला समजून चला कटायन ऑफ ऍसिड अँड कटायन ऑफ बेस. ऍक्च्युली चुकीचं आहे, दोन्ही कटायन एकत्र येणार नाहीत, पण आपण मी चॉईस तयार केला अनायन ऑफ ऍसिड अँड अनायन ऑफ बेस, तोही चुकीचा आहे. पण आपल्याला पहिल्या दोन्हीमध्ये तर आन्सर देता येईल. म्हणजे सॉल्ट इज फॉर्म फ्रॉम कटायन फ्रॉम बेस अँड अनायन फ्रॉम ऍसिड. लक्षात येतंय का बघा, इथं तुम्हाला सॉल्ट मिळाला. मग जर माझ्या हे लक्षात आलं की बेसचा कटायन आणि ऍसिडचा अनायन आहे, तर आता मी जास्त रिएक्शन लिहित बसत नाही. समजून चला, बेसचा कटायन मी K प्लस घेतला, ऍसिडचा अनायन मी Cl मायनस घेतला. लक्षात येतंय का बघा, म्हणजेच HCl प्लस KOH केलं तर बाळांनो मला सॉल्ट कोणता मिळणार, पोटॅशियम क्लोराइड. दॅट वन इज नथिंग बट इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. कळतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल, हे बघा मी याचा जर कटायन घेतला NaOH Na प्लस आणि याचा जर मी अनायन घेतला NO3 मायनस, तर मला कोणता सॉल्ट मिळणार, सोडियम नायट्रेट NaNO3. इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. बरोबर आहे. समजून चला मी इकडचा आता घेतो सल्फ्युरिक ऍसिड घेतलं आणि इकडं मी घेतला K प्लस. आपल्याला एक माहिती आहे K प्लस एकच प्लस आहे आणि याच्यावरचा SO4 2 मायनस. 11 मध्ये तुम्ही शिकलाय सोल्युशन तयार करताना, आठवतंय का बघा. पोटॅशियम आणि सल्फेट आयन आहे, याचे चार्जेस याला द्यायचे, याचे चार्जेस याला द्यायचे. म्हणजे K 2 वेळा आणि SO4 1 वेळा लिहायचं. म्हणजे इथं आणखीन एक एक्झाम्पल आपल्याला देता येईल, पोटॅशियम सल्फेट. इट इज ऑल्सो सॉल्ट ऑफ दॅट इज अ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. इथं फक्त आपल्याला 2 वॉटर मॉलिक्युल्स मिळतील. KOH मात्र घेताना ट्वाइस घ्यावं लागेल जर H2SO4 घेतलं तर, कारण त्याच्यात 2 H प्लस आहेत. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द फॉर्मेशन ऑफ अ salt of strong acid strong base that are nothing but the NaCl, KCl, sodium nitrate या पोटॅशियम सल्फेट. लक्षात येते बाळांनो. आणखीन एक हिंट देतो, समजून चला फॉर एक्झाम्पल मी उलट केलं असतं. बघा मी काय म्हणतोय समजून घ्या. समजा मी तुम्हाला म्हटलं असतं की मला NaCl हा सॉल्ट दिलेला आहे. ओके, स्टेप बाय स्टेप जा, सावकाश घ्या. एखादं लेक्चर वाढेल याच्यापेक्षा वेगळं काय होत नाही, पण बेसिक क्लिअर झालं ना तर तुम्हाला जास्त अभ्यास नाही करायला लागणार. मी तुम्हाला NaCl दिला आणि मला माहित नाही कोणत्या टाइप मध्ये. इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस या वीक ऍसिड वीक बेस, मला माहित नाही. कसं करायचं एक सांगतो. तर जर सॉल्ट आहे का नाही तर त्याला मध्ये आपण अशी समजा इमेजिनरी लाईन टाकायची. हा त्याचा झाला कटायन, हा झाला त्याचा अनायन. आपल्याला माहिती आहे सॉल्ट कसा तयार होतो, एक कटायन एक अनायन. पण कधी तयार होतो, तर ऍसिड प्लस बेस घेतलं की सॉल्ट प्लस वॉटर मिळतं. वॉटर मध्ये कोण कोण आहे, H प्लस आणि OH मायनस. बघा वॉटर मध्ये कोण आहे, H प्लस.
मग H प्लस कोणाला द्यायचा, इथं मायनस आहे ना, त्याला H प्लस द्या. आणि OH मायनस कोणाला द्यायचा, इकडं प्लस आहे, त्याला OH मायनस द्या. म्हणजे तुमचं ऍसिड तयार झालं HCl, बेस तयार झालं NaOH. तुम्हाला हे माहिती आहे HCl इज द स्ट्रॉंग ऍसिड, NaOH इज द स्ट्रॉंग बेस, दॅट इज नथिंग बट द NaCl. इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. ही हिंट दिली. आपण आणखीन एक्झाम्पल्स घेणार आहेत. लक्ष देताय का बघा. ओके, आता नंबर नेक्स्ट वन. सपोज फॉर एक्झाम्पल यू कॅन कन्सिडर हियर सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. व्हॉट आय से हियर, that one is nothing but when the strong acid can be treated with a weak base, at that time the salt can be formed. It is nothing but the salt of strong acid weak base and plus water molecule, that is the H2O. आता स्ट्रॉंग ऍसिड साठी एक्झाम्पल सगळ्यात चांगलं कोणतं, HCl प्लस. वीक बेस साठी सगळ्यात चांगलं एक्झाम्पल कोणतं आहे, तर दॅट इज नथिंग बट द अमोनियम हायड्रॉक्साइड NH4OH. When the HCl and NH4OH can be treated with each other, at that time what happens here? There is a formation of a salt like ammonium chloride plus water molecule. म्हणजे ammonium chloride is a salt of strong acid weak base. म्हणजे इथं आपल्याला एक्झाम्पल लिहिता येईल, द स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस कॅन बी हॅव्हिंग द एक्झाम्पल अमोनियम क्लोराइड NH4Cl. तयार कसा झाला लक्षात घ्या बाळांनो. एकदा हे लक्षात आलं ना की मग तुम्ही किती सॉल्ट तयार करू शकाल. आता मी डायरेक्ट लिहितोय बघा. वीक बेस मी काय घेतलं, मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड आहे. आता मला माहिती आहे सॉल्ट तयार होताना काय होतो, तर बेस मधला कटायन येतो, बरोबर आहे. म्हणजे याच्यामधला कोण येणार, Mg2+. समजा मी इकडचा Cl मायनस घेतला, लक्ष देत आहे का बघा, तर Cl मला 2 घ्यावे लागतील. तेवढं समजलं असेल असं इमेजिन करतोय. म्हणजे Mg2+ आणि Cl मायनस एकत्र आला तर आपल्याला सॉल्ट कोणता मिळणार, मॅग्नेशियम क्लोराइड. MgCl2 इज द एक्झाम्पल ऑफ दॅट इज द स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. कारण याच्यामध्ये स्ट्रॉंग ऍसिड HCl आहे बघा, इथं Cl आहे, तिथं पण कळतं. इकडं Mg आहे म्हणजे इथं वीक बेस आहे. इकडं सोडियम आणि पोटॅशियम असलं का नाही की स्ट्रॉंग बेस, लक्षात ठेवायचं. इकडं Cl मायनस NO3 मायनस SO4 मायनस असला की स्ट्रॉंग ऍसिड. एवढं लक्षात राहिलं तरी सोपं जाईल. तुम्हाला जे सोपं जाईल ते घ्या. समजून चला मी याच्यामधला Mg2+ घेतला आणि याच्यामधला SO4 मायनस घेतला तर मग मात्र सॉल्ट काय मिळेल, तर मॅग्नेशियम सल्फेट. दॅट इज नथिंग बट द MgSO4. इट इज ऑल्सो स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. समजा मी मॅग्नेशियम हायड्रॉक्साइडच्या ऐवजी जर का मी कॉपर हायड्रॉक्साइड वापरलं असतं ऍज अ वीक बेस, तर याच्यामधला Cu2+ आणि इकडचा SO4 मायनस मला बाळांनो काय मिळाला असता, कॉपर सल्फेट. इट इज ऑल्सो स्ट्रॉंग ऍसिड, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. लक्ष देताय का बघा. समजा मी याच्यामधला Cu2+ घेतला असता आणि इकडचा Cl मायनस घेतला असता, मला सॉल्ट कोणता मिळाला असता, CuCl2. इकडचा मी Cu2+ घेतला असता, इकडचा NO3 मायनस घेतला असता, मला बाळांनो सॉल्ट कोणता मिळाला असता, तर कॉपर नायट्रेट. म्हणजे मी हे जे एक्झाम्पल लिहितोय का नाही, ही एक्झाम्पल कशी तयार होतात हे तुम्हाला कळलं पाहिजे. नुसतं आपण डायरेक्ट हायड्रॉलिसिस घेऊन उपयोग नाहीये. लक्ष देताय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर देर आर द डिफरंट टाइप्स ऑफ अ सॉल्ट्स. ओके, आता असंच आपल्याला काय करायचंय समजून चला. फॉर एक्झाम्पल जरा लक्षात येतंय का बघा. आता मी डायरेक्ट म्हणतो मी मॅग्नेशियम सल्फेट घेतलं, मला माहित नाही, इथं तुम्हाला उत्तर येतंय पण मला एकदमच असं विचारलं, मॅग्नेशियम सल्फेट इज अ सॉल्ट ऑफ, कारण सीईटी साठी शॉर्टकट्स माहिती पाहिजेत. तर Mg मध्ये Mg2+ आणि SO4 मायनस तुम्हाला माहिती आहे बाळांनो. जिथं SO4 मायनस आहे इथं तुम्हाला H+2 लागणार तरच काय होईल, ऍसिड तयार होईल, बरोबर. Mg वर 2+ आहे तर इथं तुम्हाला 2 OH मायनस लागणार म्हणजे 2 वॉटर मोलिक्यूल बाहेर गेले. म्हणजे इथल्या इथं लक्षात येतं ऍसिड कोणता आहे, H2SO4. इथं काय, मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड. मग आपल्याला H2SO4 माहिती आहे ना, स्ट्रॉंग ऍसिड. मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड वीक बेस म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. लक्ष देताय का बघा. म्हणजे याप्रमाणे आपल्याला त्याचे सॉल्ट्स लक्षात आलं पाहिजे. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो. आता नंबर 3 आपल्याला घ्यायचा आहे, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. आता समजून चला. फॉर एक्झाम्पल ऍसिड काय घ्यायचं, weak acid when treated with a strong base, at that time the salt can be formed. It is a salt of weak acid strong base. आता वीक ऍसिड इथं 2-3 दिलेत आपल्याला, स्ट्रॉंग बेस तुमच्या इकडं 2 आहेत, त्यांचं कॉम्बिनेशन करा आणि डायरेक्ट लिहा, काय अवघड नाही. समजून चला. फॉर एक्झाम्पल वीक ऍसिड आपण काय घेतलं, ऍसिटिक ऍसिड CH3COOH प्लस स्ट्रॉंग बेस काय घेतलं, तर दॅट इज नथिंग बट द सोडियम हायड्रॉक्साइड NaOH.
What happens here? The neutralization can be carried out. The H plus from this one, OH minus from this one, treated with each other, there is the formation of water molecule. बरोबर. आता याच्यातला Na प्लस आणि याच्यातला ऍसिटेट आयन आपल्याला बाळांनो काय मिळेल? तर दॅट वन इज नथिंग बट देर इज द फॉर्मेशन ऑफ CH3COONA. इट इज नथिंग बट द सोडियम ऍसिटेट. म्हणजे सोडियम ऍसिटेट इट इज अ एक्झाम्पल ऑफ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. लक्षात येत आहे का बघा. मग जसं सोडियम ऍसिटेट तुम्ही घेतलं इथं तसंच आता KOH घेतलं असतं, काय आलं असतं? तर इट इज नथिंग बट द पोटॅशियम ऍसिटेट. दिस वन इज द ऍसिटेट आयन, दिस इज द पोटॅशियम आयन. बरोबर आहे. डायरेक्टली लिहू. आता जर जजमेंट आला असेल समजून चला. फॉर एक्झाम्पल मी एससीएन वीक सायनाइड घेतलंय, इकडं जर का मी Na घेतलं तर पटकन लक्षात येईल याच्यामधला प्लस याच्यामधला मायनस, म्हणजे बाळांनो काय मिळेल? सोडियम सायनाइड. इट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. कळतंय का बघा. म्हणजे याप्रमाणे आपण एक्झाम्पल तयार करू शकतो. बरोबर आहे. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे तुम्हाला सॉल्ट्स कसे तयार होत आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या. ओके. नंबर लास्ट वन अँड दॅट इज नथिंग बट द सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. व्हॉट आय से. So suppose for example when the weak acid can be treated with a weak base, at that time the salt can be formed. It is called as the salt of weak acid weak base. लक्षात आलं बाळांनो. आता weak acid मागाशीच एक्झाम्पल आपण घेतलं कोणतं? तर इट इज नथिंग बट द ऍसिटिक ऍसिड प्लस वीक बेस सगळ्यात चांगलं कोणतं? तर इट इज नथिंग बट द अमोनियम हायड्रॉक्साइड. आपल्याला फॅमिलियर आहे ते घ्यायचं. काय तयार होईल? याच्यातला H प्लस आणि याच्यातला OH मायनस. इथं वॉटर मॉलिक्युल मिळणार आहे. राहिलं कोण? ऍसिटेट आयन आणि अमोनियम आयन. म्हणजे इथं मिळालं CH3COONH4. दॅट वन इज कॉल्ड ॲज द अमोनियम ऍसिटेट. म्हणजे अमोनियम ऍसिटेट इट इज अ व्हेरी गुड एक्झाम्पल फॉर सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. त्याच्यासाठीचं हे एक्झाम्पल झालं. लक्षात आलं का बाळांनो. बघा समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण जर याच्यामधला सायनाइड घेतला आणि इकडचा अमोनियम हायड्रॉक्साइड घेतला NH4OH, तर याच्यातला NH4 प्लस याच्यातला CN मायनस एकत्र आला तर आपल्याला काय मिळणार? अमोनियम सायनाइड. इट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. लक्षात आलं. तसंच आपण समजून चाला. आता वीक ऍसिड इकडचं घेतलं मी कार्बोनिक ऍसिड H2CO3. बघा लक्षात घ्या. आणि इकडचं घेतलं समजून चाला मी कॉपर हायड्रॉक्साइड. पटकन लक्षात आलं पाहिजे. रिॲक्शन लिहायची गरज नाहीये. आता इथं 2 H प्लस आणि 2 OH मायनस, टॉईस H2 निघून जाईल. याच्यामधला Cu2 प्लस आणि याच्यामधला CO3 मायनस, म्हणजेच बाळांनो कॉपर कार्बोनेट CuCO3. इट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. म्हणजे तुम्हाला टाइप्स ऑफ सॉल्ट्स हे जे आहेत का नाही हे आपल्या लक्षात आले ना तर तुम्हाला हायड्रोलिसिस खूप सोपं जाणार आहे. आता एक एक्झाम्पल घ्या समजून चला. फॉर एक्झाम्पल बघा मी काय म्हणतोय. व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर द सॉल्ट ऑफ व्हॉट आय से. सॉल्ट ऑफ दॅट इज नथिंग बट सपोज यू कॅन से दॅट इज द. आपण जरा इकडचं एक्झाम्पल टाळूया आणि दुसरं घेऊया. म्हणजे मी इकडं कुठलं घेतलेलं नाही ते घेऊया. ओके. पोटॅशियम कार्बोनेट K2CO3. ओके. इकडं कुठे K2CO3 मी लिहिलेला नाहीये. आता पोटॅशियम कार्बोनेट हा सॉल्ट कोणत्या टाइपमध्ये? सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस, वीक ऍसिड वीक बेस, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, व्हॉट एव्हर. आपण मगाशी सांगितलं तसं काय करायचं? इकडं जो आहे त्याच्यामध्ये 2 K प्लस येणार आहेत. बरोबर. आणि इकडं जो आहे तो काय येणार? CO3 मायनस येणार आहे. जिकडं मायनस आहे 2 मायनस आहे ना तर याला 2 H प्लस द्या. इथं 2 K प्लस आहे तर याला 2 OH मायनस द्या. बाळांनो तुमचं तुम्ही जजमेंट घ्या ना. कोणतं ऍसिड तयार होईल रे? कार्बोनिक ऍसिड H2CO3. लक्षात येत आहे का बघा. म्हणजे कार्बोनिक ऍसिड हे काय? वीक ऍसिड आहे. 2 K प्लस आणि 2 OH मायनस. फटकन लक्षात येते. आपण 12वीला येता. पोटॅशियम हायड्रॉक्साइड 2 मोल्स येईल. म्हणजे KOH झालं तर हे आलं स्ट्रॉंग बेस. म्हणजे पोटॅशियम कार्बोनेट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. हे झालं वीक ऍसिड आणि हे झालं स्ट्रॉंग बेस. म्हणजे पोटॅशियम कार्बोनेट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. आणि मी परत एकदा सांगतो कधी लक्षात घ्या. तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं या पद्धतीनं लक्षात ठेवा कसंही ठेवा. मी परत एकदा बोलतो. जर इकडं कटायन मध्ये Na प्लस किंवा K प्लस असेल. बघा मी काय म्हणलं कटायन मध्ये म्हणजे पॉझिटिव्ह आयन आहे ना. इकडं जर K प्लस किंवा Na प्लस असेल तर 100% स्ट्रॉंग बेस असणार आहे पॉझिटिव्ह आयन मध्ये.
निगेटिव्ह आयन मध्ये लक्षात घ्या, म्हणजे अनायन मध्ये जर Cl मायनस असेल, NO3 मायनस असेल, SO4 मायनस असेल, तर इट इज नथिंग बट द स्ट्रॉंग ऍसिड. लक्षात येतंय का बघा. मग तुम्ही जजमेंट घ्या ना बाळांनो, याच्यामध्ये स्ट्रॉंग ऍसिड येतंय का वीक ऍसिड येतंय? हे 3 नाही आहेत, म्हणजे हे काय वीक ऍसिड आहे. इकडं K+ आहे, स्ट्रॉंग बेस आहे. फटकन लक्षात आलं पाहिजे, पोटॅशियम कार्बोनेट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड, स्ट्रॉंग बेस. लक्षात आलं. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही एक्झाम्पल्स कितीही घ्या आणि मग त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचा टाईप कळला पाहिजे. ऍक्च्युली हे सगळं बेसिक आहे, लक्षात घ्या. तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ जो का आपला 20-25 मिनिटाचा होईल का नाही, तुम्हाला वाटेल याच्यामध्ये आपल्याला काहीच नाही झालं, पण हे जर टाईप एकदा लक्षात बसले ना, तर हायड्रॉलिसिसचं तुम्हाला खरं सांगतो 10 ते 15 मिनिटांमध्ये आर्टिकल तुमचं क्लिअर होणार आहे. लक्षात घ्या बाळांनो, सीईटी सहित. ओके, आता नंबर नेक्स्ट वन, हायड्रॉलिसिस. व्हॉट इज द हायड्रॉलिसिस? फर्स्ट वन, हायड्रॉलिसिस म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दिलेल्या सॉल्टची रिॲक्शन वॉटर बरोबर करायची. म्हणजे जर मी सॉल्ट घेतला कोणत्याही टाईपचा घ्या आणि त्याची जर मी रिॲक्शन वॉटर बरोबर केली, तर आता वरची रिॲक्शन आणि ही रिॲक्शन फटकन लक्षात येईल. व्हेन द सॉल्ट कॅन बी ट्रीटेड विथ वॉटर, ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स हिअर, देयर इज द फॉर्मेशन ऑफ दॅट करस्पॉन्डिंग ऍसिड अँड करस्पॉन्डिंग बेस. And when you can consider this one, this reaction is called as the hydrolysis. What is the hydrolysis? See first one, एकच सेंटेन्स सांगतो. Hydrolysis is nothing but the reverse reaction of neutralization. लक्षात घ्या, न्यूट्रलायझेशनच्या अपोजिट घेतली, उलटी रिॲक्शन, रिव्हर्स रिॲक्शन केली की त्याला म्हणायचं हायड्रॉलिसिस. आणि न्यूट्रलायझेशन म्हणजे बाळांनो तुम्हाला आतापर्यंत पाठ झालंय, ऍसिड प्लस बेस गिव्ह सॉल्ट प्लस वॉटर, ऍट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड एज द न्यूट्रलायझेशन. पण खरी न्यूट्रलायझेशनची डेफिनेशन लक्षात घ्या, माहिती असावी म्हणून सांगतो. जर ऍसिड मधला H+ आणि वॉटर मधला OH- कंबाईन झाला, लक्षात येतंय का बघा, तर अनडिसोसिएटेड वॉटर मॉलिक्यूल तयार होतो आणि त्या प्रोसेसला म्हणायचं न्यूट्रलायझेशन. खरी न्यूट्रलायझेशनची डेफिनेशन काय, तर H+ आयन दॅट इज द हायड्रोजन आयन फ्रॉम ऍसिड, OH- दॅट इज द हायड्रॉक्सिल आयन फ्रॉम बेस, कंबाइन्स विथ इच अदर टू प्रोड्यूस, शब्द लक्षात ठेवा, अनडिसोसिएटेड वॉटर मॉलिक्यूल, दॅट इज कॉल्ड ॲज न्यूट्रलायझेशन. ओके. आणि जर आपल्याला जर हायड्रॉलिसिस पाहिजे तर बाळांनो सॉल्ट प्लस वॉटर करा, कोणताही सॉल्ट घ्या, आपण सगळे घेणार आहे ह्या 4 टाईप मधले. ओके, मग ते सॉल्ट प्लस वॉटर घेतलं तर ऍसिड प्लस बेस तयार होईल. ऍट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड एज द हायड्रॉलिसिस. म्हणून मी म्हणलं हायड्रॉलिसिस द रिव्हर्स रिएक्शन ऑफ न्यूट्रलायझेशन. ऍक्च्युली खरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट, पण मी हायड्रॉलिसिस बद्दल काहीच बोललो नाही. पण हे 4 टाइप्स महत्वाचे बेसिक क्लिअर झाले. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हायड्रॉलिसिस क्लिअर करूया आणि मग आपण पुढे जाऊया. ओके, थँक्यू व्हेरी मच.